अपघातासारख्या कोणत्याही इमर्जन्सीसाठी आता प्रवासाची रिस्क घेण्याची गरज नाही, कारण आता कणकवलीत सर्व अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज आहे डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम। अत्याधुनिक ट्रॉमा केअर, अत्याधुनिक ॲम्ब्युलन्स, ट्रॉमा केअर सर्जन, न्यूरोसर्जन उपलब्ध, रक्तपेढीची सुविधा, 20 किलोमीटर परिसरात ॲम्ब्युलन्सची मोफत सुविधा। डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम 24/7 इमर्जन्सी सर्व्हिस। मोबाईल 9852 108 108 आणि 8803 108 108। आणि आता पाहूया सिंधुदुर्ग जिल्हा स्थापना दिवस तसंच महाराष्ट्र दिनानिमित्त खास फीचर। महाराष्ट्र दिनाच्या या स्पेशल सोहळ्यामध्ये, या स्पेशल शोमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे। आपण आता या कोकणातल्या आपल्या कलाकारांच्या सोबत आहोत की ज्यांनी महाराष्ट्र दिनाच्या निमित्तानं किंवा महाराष्ट्राच्या गौरवार्थ एक खूप चांगलं गाणं बनवलं। हे सगळे कलाकार आपल्यासोबत आहेत। मी या सगळ्या कलाकारांचं स्वागत करतो महाराष्ट्र दिनाच्या निमित्तानं। आणि या संपूर्ण एक सुंदर गाणं असं तयार केलं आहे। त्या गाण्याची निर्मिती कशी झाली, त्या गाण्याची पुढे कशी वाटचाल झाली आणि हे गाणं कशा पद्धतीने पुढे गेलं, या संदर्भात आपण चर्चा करणार आहोत। मी सर्वप्रथम गीतकार जे आमचे आहेत यशवंत काळे आणि ते टोपण नावानं काम करतात, प्रकाश वत्स म्हणून ते गीतलेखन करतात, तर त्यांना मी विचारतो की ह्या संपूर्ण प्रक्रियेची सुरुवात कशी झाली। मुळात हे गाणं लिहिलेलं होतं बऱ्याच वेळापूर्वी, मला वाटतं 2018 साली लिहिलेलं होतं, पण ही जी टीम आहे ही टीम मिळण्यासाठी बराच कालावधी गेला, 1-2 वर्ष गेली। पण त्यानंतर एक टीमसाठी मेंबर भेटत गेले, जसं रुजिता असेल, रोहित असेल, त्यानंतर मीत गौडनी याचं कंपोजिशन केलेलं आहे तर ते पण भेटले। त्यानंतर सिद्धार्थ जो डिरेक्टर आहे आणि एडिटर पण आहे तोही भेटला। आणि या सर्वांच्या एकमताने मग असं झालं की काहीतरी आपल्याकडे गीत आहे, मग याचा उपयोग केला पाहिजे आणि त्यातून ही निर्मिती झाली। आणि खरं तर हे एक टीम वर्कच आहे पूर्णपणे, असं मी म्हणेन। गाण्यामध्ये खास चांगल्या पद्धतीनं तुम्ही महाराष्ट्राचं गौरव केलेला आहे किंवा ज्या पद्धतीनं महाराष्ट्राची गौरवगीतं आत्तापर्यंत आलीत, तर त्या सगळ्या परंपरेमध्ये हे गीत अजूनही त्या परंपरेचा वारसा जपणार असं आपल्याला वाटतंय। तर यासाठी खास काय तुम्ही प्रयत्न केलेत किंवा कशा पद्धतीनं वापरलं सगळं? यामध्ये माझा असा प्रयत्न होता की जेवढं होईल तेवढं छत्रपती शिवाजी महाराजांचा त्याग असेल, बलिदान असेल किंवा जे स्वराज्य मिळवण्यासाठीची धडपड होती, तसंच मावळ्यांनी पण जे बलिदान दिलं, तर या सर्वाचा उल्लेख जसं माझं ह्या गाण्यातला शेवटचा जो अंतर आहे त्यामध्ये मी म्हटलं आहे की आरमार जे छत्रपती शिवाजी महाराजांनी उभं केलं, मग त्याचाही उल्लेख म्हणजे आतापर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या ज्या गोष्टी स्वराज्य निर्मितीसाठी केल्या त्या सर्व गोष्टींचा उल्लेख थोडासा तरी का होईना मी या गाण्यामध्ये करण्याचा प्रयत्न केला।
अगदी बरोबर. रुचिता, मी तुझ्याकडे येतो. अतिशय चांगल्या पद्धतीनं कोकणचं जे काय असेल, या भूमीतलं या मातीचं नातं असेल, हे जपण्याचा तो प्रयत्न करते. जसं मागं कोकण कोकण हे गाणं असेल किंवा आता हे गाणं असेल, या सगळ्या प्रकल्पामध्ये, या सगळ्या प्रोजेक्टमध्ये तू अगदी मनापासून काम करतेस आणि खूप चांगल्या पद्धतीने काम करतेस. या प्रकल्पाचा तुझा कसा अनुभव आहे? सगळ्यात आधी खरंच थँक्यू ह्या सगळ्या टीमला, कारण की हे माझं पहिलं गाणं होतं आणि पहिलं गाणं ते पण शिवभूमी, म्हणजे अगदी छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवभूमीवर हे आधारित गाणं. आणि खरं तर अशीच एक छोटीशी भेट झालेली आमची कुडाळमध्ये. वाया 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 नाव सुचवलेलं की अरे ही आहे, करेल. आणि मग ह्यांचं आणि आमचं भेटणं झालं आणि विचारलं नाही की असं असं आहे, आपण एक गाणं करतोय, असं आहे. सगळेच मला वाटतं नवीन होती, अख्खी टीम नवीन होती. आणि माझ्यासाठी ते एक चांगली गोष्ट होती की मी पहिल्यांदा मला गाण्यासाठी काम करायला मिळणार होतं. आणि म्हणजे मला तर नेहमीच प्रत्येक गोष्टीत काम करायला आवडतंच. आणि हे गाणं पण असं होतं की तुम्हाला पेड काही होणार नव्हतं त्या सिच्युएशन, कारण की ते एक मला वाटतं स्वप्नच असेल ह्याचं, ते हे गाणं होणं आणि ते सत्यात उतरणं. तर त्या बेसवर हे झालं होतं. आणि मग माझं पण झालं की ठीक आहे, मी करू शकते. शिवभूमी सारख्या गोष्टीवरती किंवा आपल्या भूमीवरती खरंच आपण भाग्यवान आहोत की आपल्या इथे आपले राजे म्हणून छत्रपती शिवाजी महाराज आपल्याला लाभलेत. आणि त्यांच्या भूमीवरचं हे गाणं आहे, त्यांच्या पूर्ण पराक्रमांवरचं गाणं आहे. आणि ते मी का नको करू? आणि मला सरळ पहिलंच विचारण्यात आलंय तर ते मी खरं तर नाही म्हणणं हे चुकीचं होतं. मी लगेच हो म्हणाले. त्याच्यानंतर झालं, ठरले नंतर काही गोष्टी, मग कोण डान्सर असतील किंवा कोण कोरिओग्राफर वगैरे हे तिथे चर्चा झाली आमची थोडीफार. आमचे काही कुडाळमधले पण होते, भूषण बाकरे म्हणा, अदितीताई म्हणा, त्यांचे कॉन्टॅक्ट पास झाले की चल ते पण येऊ शकतात. मग ती परत टीम, मग परत क्राऊडमध्ये पण डान्सर हवे होते. मग ते कुठेतरी तुमच्या ओळखी, म्हणजे आपल्याला सगळे आपल्या इकडचीच कास्ट करायची होती, म्हणजे सगळे आपल्याकडचीच मुलं हवी होती या पूर्ण प्रोसेसमध्ये. मग थोडा म्हणजे ह्या थोड्यात तरी टीम गोळा करण्याच्या प्रोसेसमध्ये पण थोडासा माझा हातभार लागला. मला खूप बरं वाटतं की मी पहिल्यापासून होते आणि थोडासा हा पण म्हणजे फक्त समोर राहून स्क्रीन शेअर करण्यापेक्षा पण ह्या गोष्टी खूप महत्वाच्या असतात. टीम गोळा करणं, त्याच्यानंतर ते सक्सेसफुल करणं, पूर्ण शूट संपेपर्यंत. त्यावेळेस माझं थोडंसं होतं, मला वाटतं माझं नाटक पण होतं आणि मला ते चालू होतं, त्यामुळे मला हे पण आटपून तिकडे पण जायचं होतं. आणि झालं छान, सगळं मॅनेज झालं. पण या संपूर्ण व्हिडिओमध्ये ना तुझे जे काही मी बघितलं, जे काही ॲक्टिंग असेल किंवा हे असेल, ते पूर्णपणे असं एकरूप होऊन अगदी इफेक्टिव्ह झालं आहे सगळं. म्हणजे हा जो असतो ना, एकरूप होण्याचा जो काही गुणधर्म असतो ना, तो फार महत्त्वाचा असतो. तो आम्हाला या व्हिडिओच्या निमित्तानं बघायला मिळाला. तुम्ही आता सांगताय की तिला इतके सगळे व्याप होते तरी पण तिने हे सगळं केलं, पण त्या व्हिडिओमधनं असं दिसत नाही आहे. आणि हे फार चांगला गुणधर्म आहे. आणि म्हणूनच कोकणातले कलाकार आपले मुंबईत जे यशस्वी होतात, या सगळ्या गोष्टीचं कारण हेच आहे. खूप चांगलं. सर, तुमचाही खूप चांगल्या पद्धतीने ह्या सगळ्या प्रोजेक्टमध्ये हातभार आहे. कशा पद्धतीने तुम्ही ह्या सगळ्या गोष्टीमध्ये इन्व्हॉल्व होता? म्हणजे ॲक्च्युली मी पहिल्यांदा इकडे सावंतवाडीतला लोकल ग्रुप आहे, ओमकार डान्स आहे ग्रुप, त्याच्यामध्ये मी असं डान्स वगैरे करत छोटे मोठे कार्यक्रम करत आलो. आणि त्यातच माझी भेट यशवंतसोबत झाली. तर एका ऑफिसमध्ये भेटलेलो होतो आम्ही, असं त्यांचं होतं. त्यावेळी बोलले की असं गाणं लिहिलं आहे. म्हणजे ठीक आहे, आपण करूया ह्याच्यासाठी काहीतरी, गाणं करायचं आहे, ठीक आहे. मग आमची टीम जशी जोडत गेली, जसं हा बोलला की सिद्धार्थ भेटला, तो पण ॲक्च्युली माझा स्कूलमेट, स्कूलमध्ये आम्ही एकत्र शिकत होतो, तो मुंबईला. मग अशी भेट झाली, त्याला दाखवलं, तो बोलला की ठीक आहे, मी एडिटर आहेच, डायरेक्शन पण करेन. मग आमचा तो विचार झाला की नाही, हे आता गाणं करायचंच आहे. मग असं करत करत टीम जोडत गेलो, सगळं गेलो. रुचिता भेटली मुन्नाच्या कॉन्टॅक्टमधून वगैरे, मग डान्सर पाहिजे ते हिच्या कॉन्टॅक्टमधून, जसं ही बोलली की प्रत्येकाचा सहभाग झाला टीमसाठी, प्रत्येकाने खूप मेहनत घेतली याच्यासाठी. मग ह्यातच हे झालं. पण तेव्हा मला हे नाही माहिती होतं की मी पण याच्यामध्ये कास्ट होणार आहे. हे बोलले की नाही, तूच करायचं आहे कास्टिंग. म्हटलं ठीक आहे, करूया. आणि महाराजांवर बनतंय, मग चांगलं आहे. म्हणजे मला खूप भाग्यशाली म्हणतं की पहिलंच माझा काहीतरी अटेम्प्ट होतं आहे अशा ह्याच्यामध्ये, आणि ते पण महाराजांवर. कारण आपण तर आपल्या महाराष्ट्र दैवतच आहेत महाराज म्हणजे, आणि त्यांच्या पावन झालेल्या भूमीसाठी
जे गाणं केलं ते अतिशय म्हणजे खूप छान वाटलं मला हे काम करून. यशवंतजी, तुम्ही हे गीत लिहिलं आहे आणि हे गीत लिहिताना तुमच्या डोक्यात फक्त छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांनी या भूमीत जे काही काम केलं कोकणच्या भूमीत, हा एक धागा तुम्ही पूर्णपणे त्या गाण्यामध्ये जोडलेला आहात. एक असं असतं की या सगळ्या गोष्टी करताना आपल्याला एक आपल्या कामाची किंवा आपल्या कलाकृतीची एक परिपूर्णता आपल्या ह्याच्यात येते. बरोबर. या कामातून तुम्हाला कसं वाटलं ते? खरं सांगायचं म्हणजे माझं पहिलंच गीत छत्रपती शिवाजी महाराजांवरती येणार याची मला काहीच कल्पनाच नव्हती. मी आतापर्यंत म्हणतात ना, एखादा कवी जसं त्याला सुचतं तसं तो लिहित जातो, तसं मी खूप लिहिलेलं आहे. पण हे पहिलं असेल हे मला माहीत नव्हतं, अजिबात कल्पना नव्हती. कुठेतरी महाराजांचे आशीर्वाद आमच्या पाठीशी होते आणि आमचा प्रामाणिकपणा कुठेतरी तो असा यशस्वी ठरला. अगदी बरोबर. रुचिता, अगदी कोकणच्या भूमीशी एकरूप होऊन तू या सगळ्या गोष्टीमध्ये काम करतेस. जसं तू स्वतः सांगतेस की कुठलंही मानधन न घेता किंवा आपण कुठल्याही या गोष्टीची हे करत नाही आहे, मानली की होत नाही. का तर हा फार मोठा आपला गुण आहे कोकणच्या कलाकारांचा, की ज्या पद्धतीनं आपण काम करतो. आपल्याला कला मोठी करायची आहे आणि ही भूमी मोठी करायची आहे, ह्याच एका गुणधर्माने आपण काम करतो. हे सगळ्या गोष्टी केल्यानंतर तुला कशी आता भावना वाटते की कशा पद्धतीनं या सगळ्या गोष्टी होत आहेत? हे गाणं झालं शूट वगैरे, त्याच्यानंतर मला वाटतं खूप काळ मध्ये हो, आपल्याला एक process. प्लॅटफॉर्म मिळत नव्हता. हो. म्हणजे झालं की आपल्या इकडे कलाकार आहेत, आहेत. त्यांच्याकडे कला आहे, ते त्याच्यात जीव ओतून काम करण्याचा प्रयत्न करतात, लोकांना काहीतरी दाखवण्याचा प्रयत्न करतात. पण एक कुठेतरी प्लॅटफॉर्म जो आहे, म्हणजे आता जर शिवभूमी सारखं एक दर्जेदार गाणं झालंय, त्याचं छान शूट झालंय, त्याची सगळी एडिटिंग छान झालंय, सगळं छान झालंय, पण एक प्लॅटफॉर्म मिळणं, म्हणजे ती कला कुठेतरी भरपूर लोकांपर्यंत पोहोचणं किंवा ते गाणं, कारण की गाणं मला वाटतं लिहिणं, तयार करणं ही खूप कठीण गोष्ट आहे. आम्ही ते रेडी मटेरियलला आम्ही फक्त प्रेझेंट केलं आहे, पण ती सगळी प्रोसेस आहे भरपूर मोठी, आणि त्या प्रोसेसला कुठेतरी न्याय मिळणं किंवा कुठेतरी छान प्लॅटफॉर्म मिळणं, लोकांपर्यंत पोहोचणं हे फार गरजेचं असतं. छान झाली आमची पूर्ण प्रोसेस, फक्त ती लोकांपर्यंत मला वाटतं खूप कमी म्हणजे खूप लेट आता पोहोचते. पण ठीक आहे, काय म्हणतात ते काळ आला होता किंवा वेळ असं काही म्हणू आपण, तेव्हा त्याचा काय म्हणतात ती वेळ आली नव्हती की ते लोकांपर्यंत पोहोचवण्याची. त्यावेळेस कदाचित आपण म्हणजे आम्ही जर युट्यूबला वगैरे टाकलं असतं तर तेव्हा ते फार घाई गडबडीत होऊन पटकन गेलं असतं. पण आता खूप चांगला प्लॅटफॉर्म मिळालाय.
मला वाटतं 7 लाखाच्या वरती वरती त्याचे त्यांचे सबस्क्रायबर subscribers आहेत. कृणाल मी म्युझिकचे. त्यांचे पण आभार मानेन की त्यांनी आमच्यावर विश्वास ठेवला आणि आमचं हे गाणं घेतलं त्यांनी आणि आम्हाला मदत केली, थोडक्यात सांगायचं तर. त्यामुळे ही प्रोसेस आता छान आहे की हा. एका मोठ्या प्लॅटफॉर्मवर म्हणजे युट्यूब चॅनलला ते गाणं आता दिसणार आहे, लोकांपर्यंत ते पोहोचणार आहे. नक्कीच ते लोकांना आवडेल अशी आम्ही खरंच आशा करतोय. नाही, नक्कीच आवडेल, कारण गाणं खूप छान आहे. या सगळ्या गोष्टी मी म्हणजे ज्यावेळेस मी गाणं बघितलं त्याचवेळी मी सांगितलं की ह्या सगळ्या गोष्टी खूप चांगल्या पद्धतीनं आपण केल्यात. शेवटच्या प्रश्नाकडे मी येतो तुमच्या सगळ्यांसाठी. रुचिता खूप चांगल्या पद्धतीनं ह्या सगळ्या आपल्या कोकणातल्या प्रोजेक्टमध्ये सहभागी असते. वज्रमूठचं आता यापुढे काय असणार आहे? हां, ते अजून ठरवलेलं नाही आहे, पण आमच्याकडे बरंच कंटेंट आहे म्हणायला गेलं तर. आम्ही प्लॅन आउट केलं आहे, लघुपट असतील किंवा असंच आणखी एखादं वेगळ्या जॉनराचं गाणं असेल ते आणण्याचा प्रयत्न करू. त्यानुसार अधिक आमची एक मालवणी लघुपट आमचा आणि हा असा झाला, जी आमच्या वज्रमूठ क्रिएशन्स या ऑफिशियल यूट्यूब चॅनलवरती आहे अपलोड केलेली. ती आपल्याकडे जसं सिंधुदुर्गामध्ये, गोव्यामध्ये दिवाळीत नरकासुरी प्रथा असते, मग त्या प्रथेला धरून घडलेली एक थ्रिलर आणि सस्पेन्स कॉमेडी असा हा लघुपट आहे. तर तो पण आम्ही अपलोड केलेला आहे. तशाच काही गोष्टी असतील किंवा इथल्या आपल्या कोकणातील जास्तीत जास्त ज्या कथा असतील किंवा कोकणातील सौंदर्य दाखवण्याचा प्रयत्न आमचा या पुढच्या प्रोजेक्टमध्ये असेल नक्कीच. अगदी. रुचिता, कशा पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टी आपण जेव्हा सोशल मीडियावर या सगळ्या गोष्टी प्रेझेंट करतो, तू अनेक यूट्यूब चॅनलवर किंवा यावर काम करतेस, तर ह्या सगळ्या गोष्टीला कशा पद्धतीने प्रसाद मिळतो आणि आपण त्यात काय आता डेव्हलपमेंट करायला पाहिजे, तुला काय वाटतं? काम तर प्रत्येक जण आपापल्या, मला वाटतं प्रत्येकाचा प्रोजेक्ट म्हणून एक चांगलं काम दाखवण्याच्या दृष्टीने सगळेजण काम तर करतातच आहे. पण आता थोडंफार लोकांची आवड, कारण आता मला असं वाटतं, म्हणजे माझं हे पर्सनल मत आहे, सध्या यूट्यूबवर सोशल मीडियावरती ना फार इझी, म्हणजे खूप नॉर्मल आयुष्य किंवा कुठेतरी निगेटिव्ह काही गोष्टी असतील अशा गोष्टी फार व्हायरल पटकन होतात. म्हणजे लोकांना चांगल्यापेक्षा वाईट बघण्यामध्ये फार इंटरेस्ट आहे आणि त्या गोष्टी फार व्हायरल होतात. तर आमचं असं आहे की त्या गोष्टी ठीक आहे, प्रत्येक आता यूट्यूब हा थोडासा आता इन्कम सोर्स पण झालेला आहे आताच्या गोष्ट, म्हणजे ह्या घडीला प्रत्येक लोक तेच किंवा काही गोष्टी सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत जे काही त्यांना दाखवायचं आहे ते दाखवतात यूट्यूबवरती. पण कुठेतरी मग ह्या अशा चांगल्या गोष्टी असतात ना, मग कुठेतरी चांगली गाणी असतील, कुठले तरी छान मेसेज देणारे शॉर्ट फिल्म असतील किंवा आणि काही असेल, तर त्या कुठेतरी लोकांना इंटरेस्ट, मला असं वाटतं की ते फार हा कमी प्रश्न आहे. यासाठी विचारला तुला. हा, त्यामुळे आता हे गाणं पण अर्थात आता महाराजांवरती आहे, महाराजांच्या भूमीवर आहे, त्यामुळे होईल असं आम्हाला वाटतंय खूप चांगल्या पद्धतीने आणि होऊ देत, कारण की खूप मेहनत केलेली आहे अख्ख्या टीमने. एक चांगलं काम आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केलाय, चांगलं गाणं लोकांसाठी आणण्याचा प्रयत्न केलाय, तर ते खूप चांगल्या पद्धतीने व्हायरल होऊ देत, तर कुठेतरी आम्हाला आमच्या एक कष्टाचं फळ आणि प्रोत्साहनही मिळेल नवीन आणखी प्रोजेक्ट करण्याची, की करायला. लोकांनी आपल्यावर विश्वास ठेवलाय, मग आता आपली जबाबदारी आहे की तो विश्वास त्यांचा मोडायचा नाही. ही आणि एक आहे की आपल्या इथली, आता थोडं कोकणातलं म्हटल्यावर मला वाटतं की मालवणी 4 शब्द, मालवणी 4 शिव्या घातल्या म्हणजे तुम्ही फेमस होणार किंवा तुम्ही जास्ती व्हायरल व्हाल, असं सध्या आहे. किंवा आता एक थोडीशी टिपिकल मेंटॅलिटी झालेली आहे की हे कोकणातली किंवा इथली सिंधुदुर्ग साईडचे मालवणी लोक म्हणजे काय, हे आंबे फणसच दाखवतायत, शिव्या दाखवतायत आणि फाडफाड मालवणीच बोलतात. पण आहे तिथे चांगले कलाकार आहेत जे खूप काहीतरी चांगलं पण प्रोडक्ट तुमच्यासाठी घेऊन येतात, तर त्याच्याबरोबर म्हणजे ते पण बघाच,
कारण ते काही काही गोष्टी तुम्हाला रिलेटेबल होणाऱ्या असतात, तुमच्या कुठेतरी रोजच्या जीवनाशी त्या कनेक्ट होणाऱ्या असतात, त्यामुळे लोक बघतात आवडीने अगदी बरोबर. गोष्टी. आणि मनोरंजनाचा विषय आहे तो, काही जणांना आवडतो, काही जणांना नाही आवडत, ते चांगलं कमेंट देतात, काही जणांना त्यांना नाही आवडत तर वाईट कमेंट देतात. त्यांना ते प्लॅटफॉर्म ओपन आहे, काही तुम्ही तिथे कमेंट देऊ शकता कारण तो ओपन प्लॅटफॉर्म आहे. तर मग माझं आहे की आम्ही त्याबरोबर पण ह्या गोष्टी पण आहेत चांगल्या, एक छान गोष्टी आम्ही देण्याचा पण प्रयत्न करतो. नुसतेच आता आंबा, काजू, फणस ह्या गोष्टी मला ना पॅटर्न आहे, लोकांना सगळ्यांना माहिती आहे कोकण म्हटल्यावर या गोष्टी येणारच आहे. पण आहे इथे लोक थोडा वेगळा पण विचार करतात, त्या पलीकडे पण जातात. हे थोडंफार लोकांपर्यंत पोहोचू देत असं मला वाटतं. नाही, हा अगदी चांगला म्हणजे यांचं सजेशन आहे. का तर हे स्वतः काम करतात, रुचिता स्वतः त्या सगळ्या गोष्टीमध्ये काम करते, त्यामुळं कंटेंट जो आहे ना, कंटेंट किंवा आपण जे म्हणतो गीतलेखन, जो सकस कंटेंट असतो, साहित्य असतं, या सगळ्या गोष्टीला कोकणामध्ये खूप चांगलं लिहिणारी माणसं आहेत. तर त्या कंटेंटला आपल्याला एक प्लॅटफॉर्म चांगला मिळाला पाहिजे. बरोबर. जसं की हिने सांगितलं, ठीक आहे, उठल्यापासून सगळं करतात ते, मी आता उठले, इकडे गेले, ह्याच्यावर गेले, ही फार चांगलं निरीक्षण आहे हिचं. बरोबर. मी मुद्दाम हा प्रश्न विचारला की कारण का तर ही त्यात काम करते, बरोबर. त्यामुळं. पण हे चांगलं फार हे आहे की या सगळ्या गोष्टी मी तुमचा फक्त 2 मिनिटं वेळ घेतो की मागे जेव्हा आपण बघितलं, जेव्हा आपण लहान होतो, शाळेत होतो, तेव्हा ज्या काही आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये कथा असायच्या, कविता असायच्या, त्यातले बहुतांश लेखक हे कोकणातलेच होते. आणि त्यांनी खूप चांगली सकस निर्मिती करून ठेवली आहे. तीच परंपरा आजही चालू आहे. मी म्हणत नाही की त्यात काही खंड पडला आहे, पण ह्या सगळ्या सकस परंपरेला कुठेतरी हा प्लॅटफॉर्म मिळाला पाहिजे. हा एक फार चांगला दृष्टिकोन ठेवून आपण या सगळ्या गोष्टीमध्ये काम करतोय. उगेच चुकीचं काहीतरी दाखवून उपयोग नाही. तर तो थोडासा सेन्स आपण कलाकार म्हणून या सगळ्या गोष्टी बाळगायला पाहिजे. आणि एक चांगली कलाकृती तुम्ही याच दृष्टिकोनातनं, याच निकषातनं एक चांगली कलाकृती तुम्ही आमच्यासमोर आणलेली आहे, कोकणवासियांसमोर नव्हे, महाराष्ट्राच्या समोर आणलेली आहे. त्यामुळे मी तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा कौतुक करतो. आणि तुम्ही वेळ दिलात. 1 मेला महाराष्ट्र दिनादिवशी आपण हे गाणं खूप चांगल्या पद्धतीने लॉन्च करूया. आमच्या सगळ्या प्लॅटफॉर्मवरनं ते गाणं लॉन्च होईल आणि पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये ह्या गाण्याचा दणदणाट होईल एवढी मी तुम्हाला खात्री देतो. आणि तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मी घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.